नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत ट्यूलिपच्या सुंदर फुलांची स्क्रंची. ही स्क्रंची बनवायला अतिशय सोपी आणि झटपट तयार होणारी आहे. चला तर याला लागणारे साहित्य पाहूया. देठाचा भाग बनवण्यासाठी हा हिरवा रंग, ट्यूलिपची फुलं बनवण्यासाठी हा गुलाबी रंग, याऐवजी कोणताही रंग वापरला तरीही चालेल. त्यानंतर 4 नंबरचं क्रोशा हुक, रबर बँड, कात्री. सर्वात आधी हा हिरवा धागा या रबरवरती व्यवस्थित बांधून घेऊया. यानंतर आपल्याला या रबरवरती सिंगल क्रोशे करून घ्यायचे आहेत. तर सिंगल क्रोशे हे 3च्या पटीतच असायला हवेत. तर मी इथे 42 सिंगल क्रोशे करून घेणार आहे. तर 1, हा 2, यानंतर 3, 4, 42 सिंगल क्रोशे करून घेऊया. इथे मी 42 सिंगल क्रोशे करून घेतलेले आहेत. यानंतर पहिल्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून जोडून घेऊया. यानंतर यावर 3 चेन करूया. 1, 2, 3. 3 चेन केल्या. खालच्या 2 चेन सोडून द्यायच्या आहेत आणि तिसऱ्या चेनमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. इथे असं एक लूप तयार होईल. पुन्हा 3 चेन, खालच्या 2 चेन सोडून देऊया. तिसऱ्या चेनमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे, पुन्हा 3 चेन, खालच्या 2 चेन सोडून देऊया आणि तिसऱ्या चेनमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे करूया. याप्रमाणे हा संपूर्ण राऊंड करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. शेवटच्या 2 चेन सोडून द्यायच्यात. तिसऱ्या चेनमध्ये स्लिप स्टिच करूया. यावर एक चेन करून धागा कट करून घेऊया. यानंतर हा उरलेला धागा याला व्यवस्थित डार्निंग नीडलच्या मदतीने फिनिशिंग करून घेऊया. यानंतर गुलाबी रंगाचा धागा घेऊया आणि या लूपच्या कोणत्याही एका लूपवर हा गुलाबी रंगाचा धागा जोडून घेऊया. यानंतर यावर 3 चेन करूया. 1, 2, 3. 3 चेन केल्या. या 3 चेन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. यानंतर याच लूपमध्ये अजून 4 डबल क्रोशे करूया. तर हा 1, 2, 3 आणि 4 डबल क्रोशे आणि पहिल्या 3 चेन असे मिळून 5 डबल क्रोशे झालेले आहेत. यानंतर हुक लूपमधून काढून घेऊया आणि या पहिल्या 3 चेनच्या सर्वात वरच्या चेनमध्ये हुक टाकूया. यानंतर हे पहिलं लूप हुकवर अडकवून घेऊया. आता हे लूप या लूपमधून बाहेर ओढून घ्यायचं आहे. याप्रमाणे यावर 3 चेन करूया. इथे आपलं पहिलं ट्यूलिपचं फूल तयार झालेलं आहे. यानंतर या शेजारच्या लूपमध्ये स्लिप स्टिच करूया. यावर पुन्हा 3 चेन करूया.
आणि याच लूपमध्ये अजून 4 डबल क्रोशे करून घेऊया. 1 2 3 आणि 4 डबल क्रोशे आणि पहिल्या 3 चेन असे 5 डबल क्रोशे झालेले आहेत. आता हुक लूपमधून काढून घेऊया आणि या पहिल्या 3 चेनच्या वरच्या चेनमध्ये हुक टाकून घेऊया. आता हे पहिलं लूप हुकवर अडकून घ्यायचं आहे आणि वरचं लूप खालच्या लूपमधून ओढून घ्यायचं आहे. याप्रमाणे इथे दुसरं ट्यूलिपचं फूल तयार झालेलं आहे. यावर 3 चेन करूया आणि शेजारच्या लूपमध्ये स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा पाहूया. 3 चेन करून घेऊया. यानंतर त्याच लूपमध्ये पुन्हा 4 डबल क्रोशे करूया. हे 1 2 3 आणि 4. यानंतर लूपमधून हुक काढून घेऊया आणि पहिल्या 3 चेनच्या सर्वात वरच्या चेनमध्ये हुक टाकून घेऊया आणि पहिलं लूप हुकवर अडकून घेऊया. यानंतर वरचं लूप खालच्या लूपमधून ओढून घ्यायचं आहे. यावर 3 चेन करूया आणि शेजारच्या लूपमध्ये स्लिप स्टिच करून जोडून घेऊया. याप्रमाणे प्रत्येक लूपमध्ये आपली फुलं विणत जायचं आहे. राऊंड पूर्ण करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. 3 चेन करूया आणि पहिल्या लूपमध्ये स्लिप स्टिच करून जोडून घेऊया. यावर 1 चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. यानंतर या उरलेल्या धाग्याला व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया आणि पहा किती सुंदर बनली आपली ही स्क्रंची. तुम्हीही विणून पहा. तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. क्वीन्स क्रोशे हे इंस्टाग्राम आणि फेसबुकवरही आहे, तर तिथेही आपल्याला फॉलो करायला अजिबातच विसरू नका. दोन्हीकडे आपल्या चॅनलचा लोगो आणि नाव सेमच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.